हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, हिरो हेमंत की दुनिया या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी माझ्या चॅनलमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे ब्लॉग टाकत आहे. खूप सारे टाकलेले आहेत. मी खूप साऱ्या चारोळ्या लिहिलेल्या आहेत, त्याचे व्हिडिओ करून मी माझ्या चॅनलमध्ये टाकले आहे. पहा, लाईक करा, कमेंट करा. मित्रांनो, आता मी माझे चारोळे वाचतो. बायकोला प्रत्येक गोष्ट नवऱ्याला सांगायची हौस असते. बायकोला प्रत्येक गोष्ट नवऱ्याला सांगायची हौस असते. नवऱ्याचं डोकं भिन्न करून ऐका ना हे झालं, ऐका ना ते झालं म्हणत असते. नवऱ्याचं डोकं भिन्न करून ऐका ना हे झालं, ऐका ना ते झालं म्हणत असते. मित्रांनो, प्रत्येक नवरा बायकोमध्ये असे संवाद होतच असतात. ज्यांचं लग्न झालेलं आहे त्यांना अनुभव आहे, ज्यांचा नाही त्यांना अनुभव नाही. मित्रांच्या विषयाला धरून वेगवेगळ्या चारोळ्या लिहिलेल्या आहेत, त्याचे व्हिडिओ करून मी माझ्या चॅनलमध्ये टाकलेले आहे. थँक्यू.